कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत। कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि रहा आमच्या सोबत। यावल कृषी उत्पन्न बाजार समितीची आंधळ्याची भूमिका। बोर्डापेक्षा कमी भावात केळी खरेदी करून शेतकऱ्यांची आर्थिक लूट। शेतकऱ्यांना केळीचे पेमेंट बोर्ड भावाने पाहिजे। तालुक्यात केळी भावाचा बोर्ड प्रति क्विंटल 700 ते 750 रुपये दर असताना केळीचे अनेक धूर्त आणि संधी साधू व्यापारी मात्र शेतकऱ्यांच्या मजबुरीचा आणि कोरोना विषाणू संदर्भातील परिस्थितीची पुरेपूर संधी साधून तसेच केळी तात्काळ खराब होत असल्याचे कारण सांगून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष प्रति क्विंटल फक्त 500 ते 550 रुपये भाव दिला जातो, तो सुद्धा उधारीच्या बोलीवर देत असल्याने शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत आहे। त्यामुळे यावल उत्पन्न कृषी बाजार समितीने आंधळे असल्याची भूमिका सोडून शेतकऱ्यांना केळी पिकाचे पेमेंट केळीचे व्यापाऱ्यांमार्फत बाजार समितीच्या माध्यमातून केळी भावाच्या दररोजच्या बोर्डनुसार तथा समक्ष करायला पाहिजे असे तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तसेच पारदर्शीपणे केळीचा व्यापार करणाऱ्या अनेक व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा बोलले जात आहे। म्हणजे बोर्ड भावापेक्षा 100-200 कमी असता का? बर, किती आहे तुमचा माल साधारण केळी? 5000 कोड मग असा 700 रुपयाचा बोर्ड ना 200 रुपये कमी असा काय फरक असतो? हा फरक असा असतो तिकडे उठाव नसल्यामुळे त्यामुळे म्हणजे व्यापाऱ्याला सोडून द्यावा लागतो माल। आता या ट्रक मध्ये किती माल बसेल? हा अकरा ते बारा टन चालेल। ओके, धन्यवाद। कॉमन न्यूज साठी प्रतिनिधी सुरेश पाटील यावल।